मधुसिंधू वर्धापन दिनानिमित्त मी सौ विद्यादेवी वसंत देशिंगे कोल्हापूर सादर करीत आहे माझी स्वरचित मधुसिंधू रचना. विषय शिक्षक, शीर्षक गुरु. शिक्षक दिन गुरूंचा आदर असावे सादर प्रत्येक दिन. गुरूंची छाया आई बाप असे जीवनात वसे सदैव माया. संस्कार देती अध्यापन करी अध्ययन तरी विद्यार्थी घेती. लागतो ध्यास विद्यार्थ्यांना छान गुरूंना तो मान असतो विश्वास. शिक्षक भरी विद्यार्थ्यांचा पाया जात नाही वाया विद्यार्थी स्मरी. काढतो नाव शिक्षकांना गर्व विद्यार्थ्यांचा सर्व संस्कार भाव. शिक्षक दिन गुरूंचा आदर असावे सादर प्रत्येक दिन प्रत्येक दिन. धन्यवाद.